आज आपण आलेलो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिखलवाड या गावामध्ये आठवडी बाजार हा भरला जातो। दर शनिवारी चिखलवाडमध्ये आठवडी बाजार भरला जातो। इथे अनेक प्रकारच्या वस्तू आपल्याला दिसत आहेत। अनेक प्रकारच्या वस्तू या बाजारामध्ये मिळतात। मग ते घराचा किराणा माल असू दे, खाण्याच्या वस्तू असू दे, कपडे असू दे, खेळणी असू दे, मग काही असू दे, अगदी काही असू दे, इथे सर्व प्रकारच्या वस्तू आपल्याला इथे या आठवडी बाजारामध्ये मिळतात। या वस्तू अगदी कमीत कमी म्हणजे 10 रुपयाच्या किमतीपासून ते 300 रुपयांच्या किमतीपर्यंत आपल्यास मिळतात। इथे दर शनिवारी खूप मोठ्या प्रमाणात अनेक गावातनं लोक येऊन या आठवडी बाजाराला भेट देतात। इथे तुम्ही बघू शकता गावठी कोंबड्यांची पिल्लं देखील इथे विकायला आलेली आहेत। तुम्ही सुद्धा चिखलवाडच्या आठवडी बाजाराला नक्की भेट द्या। थँक्यू।